कामोटे सेक्टर 18 येथे ओम फिशरीज म्हणून जे शॉप आहे त्या शॉपबद्दल मला आवर्जून रिव्ह्यू बनवायचा आहे, कारण मी नेहमीच त्यांच्या शॉपमधून फ्रेश फिश मागवते आणि मला जे फिश त्यांच्याकडनं येतात किंवा मी जे त्यांच्याकडनं बाय करते ते खूप उत्तम क्वालिटीचे असतात, फ्रेश असतात. लेवलचे जे आपण फिश आपल्याला हवे असतात ते त्यांच्याकडं दिले जातात. म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं काय असतं, मोर दॅन क्वांटिटी वी गोज थ्रू क्वालिटी, राईट. तर क्वालिटी खूप चांगली आहे आणि मेन म्हणजे की खूप फ्रेश फिश ते आपल्याला देतात. आणि तुम्हा सर्वांना मी हेच सजेस्ट करेल, रेकमेंड करेल की कामोट्याच्या आसपासचे जे लोक आहेत त्यांनी एकदा तरी ओम फिशरीजला भेट द्यावं. यू मस्ट ट्राय फिश फ्रॉम ओम फिशरी वन्स. आय एम डॅम शुअर दॅट यू पीपल गोना लव्ह दॅट फिश. आणि तुम्ही नेहमी त्यांच्याकडनं फिश बाय करताल अशी मला खात्री आहे. ओम फिशरीज मुळे जेवण खासच होई. ओम फिशरीज मुळे जेवण खासच होई. बाजारात नाव आमचं उजळून निघालं, गुणवत्तेच्या जोरावर यश आमचं फुललं.